असा मोठी आहे चांगली आहे ना घे काढल्यान मोठी काढल्यान बघूया अरे मोठी काढलं गो जर ही पण घे ठेव मोठी गावता काय एक मोठी गावल्यावर दादागिरी करूक लागला तुमकाच मोठी गावता काय मित्रांनो मी इला चिकला असून वर सृष्टी आता चल ये कसले रुकतात पाय टापारभर मोठे मोठे उगाडले आहेत बघा भाऊ सगळे म्हणजे हे झाले ते एक मारा आहे बघा एक गावली माका लई खोला लोळगे चिली छान होता याची ते स्वतः पुढे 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 माझ्या पुढे धावता आता काय दिसली म्हणता बघूया बघूया दाखव थांब मोठी आहे ना दाखव काही दाखव तू आहेच मित्रांनो कुर्ली आहे मोठी आधी तिका पकडतय ती बघ बघ बिळ नाही ना बाजू बाजू हो नाही तर बिळात जायची ती बघ मोठी कुर्ली आहे मस्त टाका पिशवी मला मेंगाने तर मेंगाने घेऊया 2 मेंगाने कुर्ले गावले बिळात बघ नमस्कार मित्रांनो सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे तर मित्रांनो आज आम्ही जातो म्हारय पकडूक आता निघतलो जरा लांब जाऊचा एक होडी घेऊन जायची त्याच्या पुढे बऱ्याच दिवसांनी म्हारयचा व्हिडिओ करतो बघूया काय भेटतात काय आता थोडासा पाणी पूर इलेलो तो पाणी आटला म्हणून जातो चला तर जाऊया सृष्टी पण येता चला जाऊया आणि बघूया कितीशे म्हारय भेटतात आपल्या तर मित्रांनो आम्ही आता आमच्या होडीजवळ येलो आता आणि ही होडी घेऊन आम्ही पुढे जातलो आणि त्या बांधाजवळ लावतलो आणि तिकडून दुसरी होडी नेऊन नंतर म्हारयक जातलो चला तर जाऊया मित्रांनो आम्ही एक होडी आमची तिकडे लावलो आणि आता ही होडी घेऊन या नदीच्या पलीकडे जातलो तिकडे आणि नंतर म्हारय शोधतलो तर आता जाऊया होडी घेऊन वारवा त्यामुळे होडी चालवताना व्हिडिओ नाही करतलो चला तर जाऊया मित्रांनो आता आम्ही म्हारय काढूच्या जागेवर येलो तर आता आम्ही शोधतो या साईडला इकडे शोधूची आहोत सृष्टी तयारीच आहे आता मस्तपैकी पिशी मोठी आणल्या ना तर आता आम्ही शोधून घेतो पहिले शोधतो सृष्टी मोबाईल पकडीत आणि मी शोधतलोय तर चला बघूया आपल्या काही गावतात काय तर मित्रांनो आता सुरुवात करूया ही सगळी मरंदी आहे बघा त्याच्यात शोधतय काटे असतात ते का लागतात ते सृष्टीक सांडे सृष्टी त्या बाजून येता आणि मी ह्या बाजून शोधतोय चलनाक जरा रिस्की आहे ही बघा एक दिसता काढी आहे ती हे बघा अशी असते बघ हे बघ अशी खाली वर तोंड करून असतं ती बघ अशी हे बघा हे म्हार आहे म्हणजेच मोठे शिंपले धुवून घेते 1 मिनिट हे बघा ही आपल्या पहिलीच भावानी झाली तर पुढे पुढे शोधूया चला आधी ही देते सृष्टीकडे ही घ्या पिशवीत टाक खाली पडली काय पिशवीत ठेव चला तर आपण आता पुढे अजून शोधूया इथून गेलाय काय पुढे सृष्टीकडे मोबाईल देतलाय कारण मोबाईल घेऊन शोधू गावनच नाहीत आपल्या काय काय गावात त्या गावचा कुर्ले गावले तर कुर्ले म्हारय गावले तर म्हारय पुढे जातोय
आता शोधतो एकच गावली हा. सृष्टी तकडे खय धडपडतो. सृष्टी त्या बाजून शोधून देत. ते माका बघते गावतात का. पहिल्यांदाच माझा शोधू गेला तसा. ही एक हा आहे. ही बघा बारकी आपण घेऊया. ही छोटी आहे. पण छोटे पण खाऊक चांगले लागतात. तर आपण छोटे मोठे सगळे काय गावात तर घ्यायचा. मित्रांनो अशी कोयतो मारून पण गावतात. काढल्याने बघा एक बरी मोठी गावली. ती किंवा जरा चांगली गावली साईज. परत वाज शोधतोय कोयत्याने शोधायचे. बघा एक मित्रांनो छोटी आहे एकदम छोटी आहे ती दाखव. बाबा छोटी आहे. हे बघ, पुढे जाऊया आपण. याच्यात फिरायचं आहे अजून. धूप आहे ते. पुढे जाऊया इकडे. हां चला. जमा चला होय. नक्की. हम्म. तर मित्रांनो आता सृष्टी म्हणता मी पण शोधतोय. तर बघूया ते का शिकवतोय कसे शोधतात ते म्हारे. तर म्हारे शोधू कधी इला नाही आता. चल असं चल चिखलासूनच चला खोया. अरे खूप चिखलाच्या पुढे जाऊया आणि मग चालू करूया. मित्रांनो मी इलाय चिखलासून वर. सृष्टी आता चल ये. कसले रुकतात पाय. टपारभर जातात ना. चिखल भरपूर हा. त्यामुळे पाय भरपूर रुकतात. तर सृष्टी दाखवते जरा म्हारे कसे शोधतात ते. पुढे ये पुढे चल. पुढे लाकडासून येऊ काय असं. काय होईत. ये बघूया. ही बाईक छोटी बघ दिसली. एक छोटी माराई भेटली. त्याला छोटेच भेटतात. कोण नेलं की काय काढून दाखव घे केवढी आहे. एकदम छोटी आहे. छोटी आहे मित्रांनो. एक माराई गावली. सृष्टी केक गावली आहे. गावली काढ. मोठी आहे वाटतं. वा मस्त मोठी आहे. दाखव. मोठी आहे मोठी. पुढे पुढे जाता माझ्या पुढे जाऊन धरता मारे. मोठी आहे मस्त गावली. मोठी मारे क्वचित गावतात काहीतरी. पण ते शोधूया नंतर पुढच्या जागेत जाऊया. मित्रांनो ते एक कुर्ली आधी बघा दिसली. ती आधी पहिली धरतय. मोबाईल देतोय सृष्टीकडे. घेशील हे घे. तर मी धरून आणतोय. त्याने पुढे येत असतं. त्याने ये पिशवी घेऊन पुढे. ती कुर्ली गावली. हे दाखवूया. होय. दिसली. मेंगानी आहे मेंगानी. अंगणी आहे. पिशवीत टाका. मेंगानी कुर्ली. मेंगानी एकदम लुबलुब येते बघ. बरी कुर्ली खाऊक मस्त. एक कुर्ली गावली मस्त मेंगानी हा. भारी आहे एकदम. आपण मोठी. 10 गावले खूप झाले.
हे बघा हय उघडलेले आहेत नारळ. हे बघा खराब झाले ते. लोळगे लोळगे. चिली छान होता याची लोळग्यांची. घेऊया काय हो लोळगे? मग घेऊया. हा चला. मित्रांनो ह्या जागेत फिरलो पण तितकेसे काय गावले नाही. आता असे फिरान गोल परत आपल्या होडीकडे जाऊया. आधी बघूया कारण पाय रुपतात भरपूर, चिखल भरपूरच आहे का. मी मोबाईल धरतोय सृष्टी शोधित माका दिसलेले एका दाखवते. मग ते स्वतः पुढे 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 माझ्या पुढे धावता. आता कोण ना कोण चाललेले दिसतं तिकडे ना. अरे फिरतात ना कोण असा. सृष्टी खय दिसली म्हणता. बघूया बघूया दाखव थांब. मोठी आहे ना. दाखव काही दाखव. धू आहेच. बस बस कसली मोठी काढल्या. आजूबाजू बघ असतील. ती एक तर काढल्या ना. बघूया अजून एक गावली बारकी आहे पण दिसली. माहिती माहिती बघ खाली. हे बाई बघ. हा छोटी आहे छोटी. एकदम लहान. घे लहान का घ्यायची. पुढे पुढे तसे जाऊया नको जास्त ना. हे बघ हे बघ काढशील. माहिती बघ अशी तोंड वड करून असतं ते बघ. दिसली. हे बघ बरी आहे मोठी आहे. काढ. मोठी आहे ना. मस्त मोठी आहे. धुवूनच घे. हा पाणी आहे ना ह्याचं. 3 गावले मित्रांनो. हयच्या हय आमका अजून वायच पुढे बघूया. ह्या मित्रांनी कुर्ली हा मोठी. आधी तिका पकडतय. ती बघ बघ बेळ नाही ना बाजू बाजू. होय नाही ते बेळात जायची. ती बघ मोठी कुर्ली आहे मस्त. पकडशील मोबाईल. आकडे दे बाहेर घेते. बेळ नाही जायची बेळात. डेंगू मोडलो बिचारे तो. याचा मेंगानी सगळेच मेंगाने आहेत की का. हो हे पण मेंगानी कुर्ली. डेंगू मोडता येते तो. मेंगानी टाका पिशवी टाक. मला मेंगानी तर मेंगानी घेऊया. 2 मेंगानी कुर्ले गावले. मोठे मोठे उगाडले आहेत बघा हो. सगळे म्हणजे हे झाले ते बरेच होत असं उगाडलेले. दृष्टी चालता जमता. चल चल चल. 2-4 म्हारा काढल्या नाहीत बरे. पहिल्यांदाच येला सृष्टी म्हाराय पकडू. एक मारा आहे बघा. एक गावली माका. आईला लई खोला. मोठी मोठी येणार नाही भो. ती खोला भो. आईला सृष्टी तकडे स्वतः मी ह्या बाजून शोधतोय.
मारे काय म्हणण्यासारखे गावले नाही. 10 गावले ना. 10 काय होता 50 60 100 एक तरी गावा होय. चल तू तसं असं मी येतलंय थंयच येतलंय त्याच जागेत. दिसली काय आज तू बरे काढलं गो. आज मित्रांनो सृष्टीक बरे गावतात. लग बरा हा त्याचा वाटतं. माझाच लग फसफसलेला सकाळी कुरले नाही. चल ठेव पिशेत ठेव. कोयतो खाय ठेवलं हो काय बघूया केवढी आहे. लई मोठी नाही हा. असं ते काय नाही तर भरीक भर हे घ्या. पिशेत टाक कोयतो घे. सृष्टीक बरे गावले आज. पासा माराय शोधल्यान. हिबो हिबो आता माका गावली आहे ती बघ काढ. हिबो हिबो पुढे दिसली दिसली. दिसले ना असे तोंडावर कोण असतं रे हिबो. ही बघा, छोटी कोल्ही पण आहे. ती कुर्ली मारा देत लय लहान माराय घे तू. दे कुर्ली मोठी असली तर घे ह्याच्यात दी. दाखवतोय. माका गावली एक खूप येळान. त्या मारान देत असतात. बघूया पण पाणी आहे ना तुका पिऊक. बघ माका दुसरी गावली. एकच साईज आहेत ना तेवढे. दे दिशेत लहान तर लहान. चल पाणी आहे तुका बी. आता पाणी पितो आधी. जाम थकाक झाला. चलान चलान बाय माझी दमली. सृष्टी दमला चलान चलान चिखल असून त्या पाणी पितोय म्हणता. आता मी दमलंच आहे पण शोधतोय अजून थोडेसे गावतात काय बघूया. तर दुसऱ्या जागेत नाही तर जाऊन बघू काय तितकेसे गावनच नाही. कोणतरी फिरला. मित्रांनो हे खुटिये जे इथे ते हे टोपतात पायात घुसतात. त्यामुळे सृष्टी म्हणता मी आता थयच थांबतोय. पुढे काय येणंही नाही म्हणता. मी एवढ्या जागेत बघतोय. मी पण त्याच बाजूक जातोय. पण आता दुसरी जागा बघूया. या बाजूक काय आता दिसणार नाही. कोणतरी फिरान गेलो. ते काय उघडलेले आहेत. जास्त करून उघडलेलेच होतं कडे. ही बघा इथे का मस्त मोठी आहे. ती खाली आहे बघ. हे बघ मोठी गावली बघ केवढी. हा मस्त मोठी गावली आपल्याकडे. गावतील काहीतरी अजून शोधूया थोडा वेळ. कसं ही मळकी आहे ना वर त्यामुळे ते तितकेसे दिसाक येणार नाही. ऐकलं एक उघडली यादी धुत होया बघ चांगली आहे. असा मोठी आहे चांगली आहे ना. घे काढल्यान मोठी काढल्यान बघूया. अरे मोठी काढलं गो. जर ही पण घे ठेव. मोठी गावता काय. एक मोठी गावल्यावर दादागिरी करूक लागला. तुमकाच मोठी गावता काय. हा दिसली. बारीक घे बारीक का. त्याच्या बाजूक एकदम बारीक पण आहे ती घेऊ नको. शिंपली ते ना ती त्याची ती मारायची ती. दाखव ठीक आहे एकदम बरं. हे खाऊक बरे मांस तितक्या पण कडक नसतं त्याचा. सृष्टी थंय थांबला. मी जरा पुढे येईल ह्या बाजूक. पण त्याका म्हटलं तू होडीत बस. या बाजूक बघूया काय गावतला तर काहीतरी दिसता बघूया एक. आता हय परत होडी लावलं. जागा चेंज करूया आणि इथे जाऊन बघतोय
सृष्टी दमला त्यामुळे त्या म्हणतात मी बसतोय, मी काही येऊचंय ना, हट्टाकच बसला. मी आता आपलं एकटंच जाऊन बघून येतोय. मोबाईल एक अडकवतोय, होल्डर घेतोय मोबाईलचे. बस मग. चला तर जाऊन बघूया. लोळगे भरपूर आहेत. त्या झाडाखाली जाऊन बघूया. वाखान जाऊचा लागता पूर्ण. पिशवे भरतात पूर्ण. आज कायच नाही, बहुतेक सगळे उघडले. एक दिसतं आपल्यात, बघूया. चांगली आहेत, 2 आहेत बघा. एक गावली चांगली आहे, मस्त गावली. एक गावली अजून एक पाठीमागे. हे बघ. कोयत्यानंच काढूया, कोयत्याने येतात बरे. 2 गावले. अजून पुढे बघूया. एक तिसरी. त्या एकाच जागेवर 3 भेटले. आई भेटली. मस्त 3 गावले एका जाग्यावर. काही दिसता 3 गावले एका जाग्यावर. अजून एक आहे बघा. हे बघ. 4 गावले. इथे पण एका जाग्यावर 4 गावले. बारीक नजरेने बघू खया तर गावते. अय्य काही बघा. चांगली साईज आहे. असे दाखव गावनच नाहीत व्यवस्थित, पण आपल्याक आता बरे गावले. असा महाराज गावले. कॅमेरा धरूक गावना नाही. आमचो कॅमेरामॅन दमलो, तिकडे बांधार बसलो हा. ऐक पायाक लागतात. एक टक लावून बघले काय दिसतात बरे.
इथं एक छोटी आहे. पुढे पण एक दिसतं आधी बघा. मोबाईल जरा हातीत घेतले नाही तर दाखव नाही गावनात कशी असतात ते. हे बघ हे बघ अशी तोंडवर करून असतं. छोटी आहे पण ती. चला घेऊया. आपल्या आता या जागेत तरी बरे भेटले, 10-12 भेटले. तर मित्रांनो आपल्यात एवढे म्हारे भेटले, काही जास्त भेटले नाही. हे बघा एवढेच म्हारे भेटले आपल्यात. जास्त पण आम्ही फिरत नाही राहिलो, पाय दुखाक लागले. मग येलो आता याचं उद्या काहीतरी बनवायचं. तर मित्रांनो आपल्याक जास्त मारे नाही भेटले आज, कारण चिखल पण भरपूर होतो आणि पाणी हल्लीच गेला, त्यामुळे जास्त नाही भेटले. थोडेसे भेटले. आता घरी येलो, आता तुमका दाखवले तेवढेच मारे भेटले. मित्रांनो व्हिडिओ कसं वाटलो नक्की सांगा, आणि व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा, आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग नंतर परत असेच काही ना काही व्हिडिओ बनवूया.